आज तुमच्यासाठी पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलवर एक महत्त्वाची माहिती घेऊन आलोय मित्रांनो. तर मी आशा करतो की तुम्हाला माहिती खरंच उपयोगी पडणार आहे. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच उपयोगी वाटला तरच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हे जे चॅनल आहे माझे यूट्यूब चॅनल, हे यूट्यूब चॅनल मी फक्त जी माहिती असते, माझ्याकडे जी काही माहिती येत असते, जे काही मी वाचत असतो, ते मला एक वाटतं की शेअर करायला पाहिजे. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी शेअर करायला पाहिजे. त्यामुळे कोणाचं जरी भलं होऊ शकतं किंवा कोणीतरी त्याचा फायदा घेऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळं मी हे यूट्यूब चॅनल निर्माण केलेलं आहे. आणि जर खरंच तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती मिळत असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब यासाठी करा कारण माझं प्रोत्साहन वाढेल मित्रांनो. तर मी आज तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो जी आपल्या महाराष्ट्र शासनानं आजच केली आहे. ती घोषणा केली आहे आणि ही घोषणा सर्व जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी घोषणा आहे. कदाचित काही लोकांना माहीत असेल, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांनी ही माहीत करून घ्यावी, ही माझी खरंच आतून इच्छा आहे. तर मित्रांनो, मी विष्णू आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा तुमचं स्वागत करतो. आणि ही माहिती जी आहे ती गव्हर्नमेंटकडून आलेली आहे मित्रांनो. जे नोकरीसाठी, जे सरकारी असो किंवा खाजगी नोकरी असो, या दोन्ही नोकरीसाठी आपल्या जे काही महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत, जे आपले भूमिपुत्र आहेत, त्यांच्यासाठी ठाकरे सरकारनं हे पोर्टल जाहीर केलेलं आहे. मी आता 12 वाजले आहेत संध्याकाळचे, परंतु मी जस्ट बघितली ही माहिती. तुम्हाला मी दाखवू शकतो की मी जस्ट माहिती बघितली याच्यावरती आणि लगेच मला वाटलं की ही शेअर करायला पाहिजे. तर जशी मी माहिती बघितली, हे इथं तुम्ही बघताय की मराठी तरुणांसाठी ठाकरे सरकारचे महाजॉब्स वेब पोर्टल लॉन्च झाले. तर हे लॉन्च जे झालेलं आहे तर याच्यामध्ये माहिती काय दिली, बरेच जणांनी पेपर वाचले असतील किंवा बरेच जणांनी वाचलं नसेल. तर मी हे यासाठी सांगतोय की हे महाजॉब्स पोर्टल, वेब पोर्टल जे आहे ते महाराष्ट्र शासनाने सुरू केलेलं आहे. आणि जर तुम्हाला भविष्यामध्ये जर तुम्ही जॉब करू पाहताय, सरकारी असो वा खाजगी असो, समजा खाजगी करणारे पण खूप विद्यार्थी असतात, तर त्यांच्यासाठी किंवा सरकारी सुद्धा जे करतात, सरकारी नोकरीसाठी जे काही प्रयत्न करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे पोर्टल त्यांनी महाजॉब्स वेब पोर्टल म्हणून त्यांनी केलेलं आहे. तर मी पहिल्यांदा हे डायरेक्टली महाजॉब्स गुगलवरती गेलोय आणि महाजॉब्स म्हणून टाकले. तर महाजॉब्समधून जेव्हा मी टाकलो तेव्हा मला डायरेक्टली या ठिकाणी हे महाजॉब्स औद्योगिक कामगार संस्था, म्हणजे जे काही त्यांनी महाजॉब्सचं पोर्टल शासनाने सुरू केलेलं आहे, म्हणजे एक जॉब्स देण्यासाठी, आता मराठीतून हे जॉब्स देण्यासाठी आहे. तर त्यांनी काय सांगितले की पहिल्यांदा जर नोकरी तुम्ही कोणतीही असो शोधत असाल, महाराष्ट्रातले जे काही विद्यार्थी असतील, कोणत्याही प्रकारची जरी नोकरी शोधत असतील, तर पहिल्यांदा त्यांना इथं पहिल्यांदा तुम्हाला कोणत्या तरी नोकरीसाठी, कारण भरपूर साऱ्या नोकऱ्या निघत असतात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भरपूर सारे आपल्याला माहीत नसतात की कोणती निघते आणि कोणती जाते, कोणत्या डेट जाते. तर यासाठी त्यांनी काय केले की या महाजॉब्स पोर्टलवरती तुमचं पहिल्यांदा नाव, म्हणजे पहिल्यांदा या ठिकाणी त्यांनी एक नोंदणी, रजिस्ट्रेशन करायला सांगितले. आणि रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी हे जसं तुम्ही तुमचं नाव टाकले आणि जसं तुमचा मोबाईल क्रमांक टाकला, ईमेल ID टाकले आणि त्याची जी काही तुम्ही OTP जे आलेले आहे, म्हणजे कन्फर्मेशन जे आहे तुमच्या पूर्ण माहितीचं, जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा तुमच्या ईमेल IDवर किंवा तुमच्या मोबाईल नंबरवर जे काही जॉब्स निघतील, सरकारी असो, गव्हर्नमेंट असो या प्रायव्हेट असो, त्याची पूर्णपणे महाराष्ट्र शासन तुम्हाला पूर्ण माहिती पाठवणार आहे. तर मला असं वाटलं की हे खरंच तुम्हाला उपयोगी पडेल जर तुम्ही या ठिकाणी म्हणजे नोंदणी केली तर शासनाचं आहे म्हटल्यावरती जर करायला पाहिजे आणि ते आपल्या खास भूमिपुत्रांसाठी केलेले आहे. तर यासाठी फक्त मी हे व्हिडिओ बनवलाय मित्रांनो. जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ वाटला उपयोगी तर यू कॅन सबस्क्राईब, अदरवाईज लिव्ह इट. तर मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो तुमचं माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि काळजी घ्या, घरामध्ये राहा. थँक्यू, बाय.